बच्चू कडू यांचं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या समाधीस्थळाच्या बाजूला अन्नत्याग उपोषण सुरू झालेलं आहे। आपल्यासोबत बच्चू कडू स्वतः, आपण त्यांच्याशी बोलूया। अखेर तुमचं उपोषण सुरू झालं। मी सुरू केलेलं आहे संत तुकडोजी महाराजाच्या या पवित्र स्थानी, आणि मला माहीत आहे का इथली ऊर्जा आणि आमच्या शेतकऱ्याची शक्ती निश्चितच या आंदोलनाला यश देईल। जे काही मागण्या केल्या त्या सगळ्या कष्टकऱ्यांच्या अतिशय शेवटच्या घटकासाठी आम्ही हे उपोषण सुरू केलेलं आहे, आणि सरकारकडून अपेक्षा आहे का सरकार यावर तातडीनं लक्ष घालून ज्या मागण्या आहेत त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अवाजवी मागणी केलेली नाही। ज्या शेतकऱ्यांच्या मजुरांच्या हिताच्या आहे ते दुर्लक्षित राहिलेले घटक आहे, आणि सरकारनं लक्ष द्यावं। नाही दिलं तर मरेपर्यंत आमचं अन्नत्याग आंदोलन चालू राहील। आम्ही कुठलंही मागं घेणार नाही। अखेर या शेतकरी मजुरांसाठी एक आवाज म्हणून आमचं हे अन्नत्याग आंदोलन आहे। त्यांचा आवाज बुलंद करायचा आहे, त्यांचा आत्मसन्मान वाढवायचा आहे, आणि आम्ही सुद्धा आयुष्यात त्यांच्यासाठी काही केलं हे सुद्धा आम्हाला याच्यातून मिळवायचं आहे। कर्जमाफी आणि दिव्यांगांना 6000 मानधन हे दोन मागण्यात आहेच प्रमुख। त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणती महत्त्वाची मागणी? पेरणी ते कापणीपर्यंत मनरेगामधून खर्च केला पाहिजे। ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे काही जे गावात काम करतात त्यांच्या मागण्या आहे। घरकुलाचा विषय आहे। मेंढपाळ आणि मच्छी पालन जे लोक शेतकरी आहे, मच्छीमार शेतकरी आहे, त्यांना आता कृषीची दर्जा आपण दिली, आणि दूध उत्पादक शेतकरी आहे। जोडधंदा म्हणून आम्ही त्यांना स्वीकारला खरी, पण त्यांना जे भाव भेटतो ते फार कमी भेटतं आहे, आणि दुधातली भेसळ मात्र म्हणजे आज जर आपण आकडा जर पाहिला तर देशामध्ये 14 कोटी लिटर दूध निर्माण होते, आणि 64 कोटी दूध विक्रीला जातं। म्हणजे येणारा काळ हा कॅन्सरचा काळ राहील अशी एकंदरीत चित्र आहे। ह्या भेसळयुक्त दुधावर बंदी घालणं गरजेचं आहे। त्यासाठी उपाययोजना केल्या पाहिजे। सगळ्या मागण्या घेऊन आम्ही लढतोय। तुमचे प्रहारचे कार्यकर्ते खूप आक्रमक राहतात। तुम्ही उपोषणात बसले, सरकारने जर मागणी जर मान्य समजा काही हे झालं तर काय आव्हान करा? कारण तुमचे प्रहारचे आपण हे शांततेनंच आंदोलन करतो आहे, आणि सरकारनं लक्ष द्यावं, आणि नाही दिलं म्हणजे सरकार विरोधात जाऊन कारवाई करावी असं काही विषय आमचा नाही आहे। आम्ही असं नाही वाटलं पाहिजे का शेतकऱ्यासाठी कोणी बोलणारच नव्हतंय, कोणी आंदोलनच करणार नव्हतंय, तर त्याची एक आवाज, जो दबलेला आवाज आहे तो आवाज बनण्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू। कार्यकर्त्यांना आमचं सांगणं की जे काही करायचं आहे ते शांततेच्याच मार्गाने करायचं आहे। आक्रमक आंदोलन जेव्हा आपण घोषणा करू तेव्हा आक्रमक करूच, पण आता ही आंदोलनाची सुरुवात शांततेची आणि शेवट पण शांततेचा होईल। हे होते बच्चू कडू, ज्यांनी कार्यकर्त्यांना सुद्धा आव्हान केलेलं की आम्ही सध्या शांततेत आंदोलन करतोय। जर शासनाने मागण्या जर मुलांनी केल्या नाही तर नक्कीच प्रहारचे कार्यकर्ते हे आक्रमक पवित्रा घेतील। कॅमेरामॅन अमोल देशमुख, प्रणय निर्माण, एबीपी माझा, मोजरी, अमरावती। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।